हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल धनश्री क्लासेस. बघा, आपण आज मंथनचा आणि स्कॉलरशिपचा जो पुढचा टॉपिक जो आहे मराठीचा, एकाच शब्दाचे भिन्न अर्थ हा टॉपिक इथे बघणार आहोत. तर एका शब्दाची भिन्न अर्थ म्हणजे काय नेमकं, तर बघा, एका शब्दाचे 2, 3 वा अधिक अर्थ असणारे अनेक शब्द मराठी भाषेत आहेत. उदाहरणार्थ, बोट या शब्दाचे हाताची बोट, छोटी नाव असे 2 अर्थ होतात. बोट म्हणजे पाण्यामध्ये ती होडी असते, तिलाही आपण बोट असे म्हणतो. अशा शब्दांचा वाक्यांच्या संदर्भात अर्थ काढावा लागतो. उदाहरणार्थ, माझे बोट दुखत आहे म्हणजे माझी बोट पाण्यावर तरंगत आहे. इथे माझे बोट दुखत आहे आणि माझी बोट पाण्यावर तरंगत आहे असे 2 वाक्य आहेत. वरील 2 वाक्यातील बोट या एकाच शब्दाचा अर्थ वाक्याप्रमाणे वेगवेगळा आहे. असे 2 किंवा अधिक अर्थ सांगणारे शब्द व त्यांचे अर्थ पुढे दिलेले आहेत, ते आपण काळजीपूर्वक इथे वाचूयात. तर बघा, पहिला जो शब्द आहे बघा, अनंत. अनंत याला आपण अमर्यादित देखील म्हणतो किंवा अनंत म्हणजे परमेश्वर देखील म्हणतो. अंग म्हणजे शरीर, बाजूने, कलाने. आस, इच्छा, गाडीच्या 2 चाकांना जोडणारा कणा. त्यानंतर ऋण. ऋण म्हणजे कर्ज, उपकार, वजाबाकीचे चिन्ह. ओढा म्हणजे पाण्याचा लहान प्रवाह किंवा मनाचा कल. कर्ण. कर्ण म्हणजे कान, काटकोन त्रिकोणातील काटकोनासमोरील बाजू आणि महाभारतातील एक दानशूर योद्धा. त्यानंतर कर. कर म्हणजे हात, सरकारी सारा किंवा टॅक्स. कळ, वेदना, भांडणाचे कारण. काळ, वेळ, यम, मृत्यू. कोर, चंद्राची कोर, कोरण्याची क्रिया. खोड, झाडांचा बुंधा, सवय. गाणे, गीत, गाऊन दाखवणे. गाणे म्हणजे गीत किंवा गाऊन दाखवणे. जीवन. जीवन म्हणजे पाणी आहे, आयुष्य आहे. असे त्याला अनेक शब्द इथे आहेत. झाड. झाडाला पण वृक्ष देखील म्हणतो. झाडून घेण्याची क्रिया. डाव. डाव म्हणजे कारस्थान, कपट, खेळी. तट. तट म्हणजे किनारा, किल्ल्याची भिंत, गट. तळी, तळाला, तलाव. तीर. तीर म्हणजे बाण, नदीचा किनारा, पाण्यातील सूर. दंड म्हणजे हाताचा बाहू किंवा शिक्षा, काठी. धड, मानेखालचा शरीराचा भाग, अखंड किंवा स्पष्टपणे. ध्यान, समाधी, चिंतन, भोळसट व्यक्ती. नाद. नाद याला आपण आवाज देखील म्हणतो. नाद म्हणजे छंद देखील आहे. नाव. नाव म्हणजे होडी, कशाचेही नाव. पर. पर म्हणजे पीस किंवा परका. त्यानंतर पुढचं आहे बघा, पक्ष. पक्ष म्हणजे राजकीय संघटना, पंख, वादातील 2 बाजू, पंधरवडा. पाटी. पाटीला आपण लिहिण्याची किंवा भाजी ठेवण्याची पाटी देखील म्हणतो. लिहिण्याची पाटी किंवा भाजी ठेवण्याची पाटी. पाठ. पाठ म्हणजे शरीराचा एक भाग किंवा पाठांतर. पात्र, नदीच्या प्रवाहाची रुंदी, भांडे, योग्य नाटकातील कलाकार. पान. पान म्हणजे विड्याचे पान, जेवणाचे पान, झाडाचे पान, वही पुस्तकाचे पान. त्यानंतर पार. पार याला आपण म्हणतो पलीकडे, झाडाच्या भोवताली बांधलेला कट्टा. पूर. पूर याला आपण नगर देखील म्हणतो किंवा पाण्याचा पूर देखील म्हणतो. त्यानंतर भाव. भाव या शब्दाचा अर्थ बघा, भाव म्हणजे भक्ती, भाव म्हणजे किंमत, भाव म्हणजे दर किंवा भाव म्हणजे भावना. मान. मान म्हणजे मोठेपणा, शरीराचा एक भाग. तर माया. माया या शब्दाला खूप सारे अर्थ आहेत. इथे बघा 2च अर्थ दिलेले बघा, ममता, प्रेम किंवा धन. ठीक आहे. त्यानंतर माळ. माळ म्हणजे फुलांचा हार, ओसाड जागा. लता. लता म्हणजे वेल किंवा मुलीचे नाव. त्यानंतर वर. वर म्हणजे आशीर्वाद, लग्न ठरलेला पुरुष किंवा वरची दिशा. वाणी. वाणी म्हणजे उद्गार, व्यापारी किंवा भाषा. त्यानंतर वात. वात म्हणजे दिव्याची वात. वात म्हणजे वारा किंवा वात म्हणजे शरीराचा एक विकार देखील आहे. नंतर वारी. वारी याला पण जत्रा म्हणतो, यात्रा म्हणतो. जत्रा नाही, यात्रा म्हणतो किंवा नियमित फेरी. वाली. वाली म्हणजे रक्षणकर्ता, पुराण कथेतील एका वानर राजाचे नाव. नंतर विभूती. विभूती म्हणजे थोर व्यक्ती किंवा अंगारा. सर. सर म्हणजे शिक्षक, फटाक्यांचा सर, बाजूस मारणे. त्यानंतर साथ. साथ म्हणजे रोगाची साथ किंवा सोबत. सुमन. सुमन म्हणजे फूल,
पवित्र किंवा चांगले मन. हार, हार म्हणजे पराभव किंवा फुलांची माळ. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे काही शब्द आणि त्यांचे वेगवेगळे अर्थ इथे बघितलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.